थिये ओव्हरटेक करपाच्या नादात दोन दुचाकी मदीं भिरांकूळ अपघात घडलो. बुलेट घसरिल्ल्यान एकलो आगताक सोंपलो. बुलेट घसरून मुखाल्ल्यान येवपी केटीएम दुचाकीक वचून आपटाली. ह्या अपघातांत राजस्थानच्या दलबीर सिंह हाका मरण आयलें, जाल्यार बलराम सिंग आनी मनोज हे दोगूय जखमी जाला. दोगूय सोरो पिवन आनी हेल्मेटा शिवाय गाडी चलयताले अशी म्हायती मेळ्ळ्या. काय झालं होतं मला सांगा एक्झॅक्ट. मी जात होतो टीव्हीतनं मी म्हापसा जात होतो आणि तो अपोजिटनं येत होता आणि माझ्यासमोर बस होता. तो असं कट मारायला जाऊन तो बसला धडकून स्लाईड करत माझ्या गाडीखाली आला. मी लेफ्ट साईडने जात होतो म्हापसाला, धडकून त्याला लागली तुमची गाडी. केटीएम होती. हां, तो पडला आणि तो पडला खाली. मी पण खाली पडलो आणि मी लेफ्ट साईडला पडलेलो. ते अपोजिट गाडीमध्ये दोघं तिघं होते, मला दिसले नाही. माझ्यासमोर बस होता ना, त्याला धडकून आला तो, मला दिसले नाही कोण होते. म्हणजे तो बसला ओव्हरटेक करताना नाही, तो असं समोरच ओव्हरटेक करत होता. तो बस लेफ्ट साईडलाच होता. तो बसचं पण चूक नाही, कारण तो लेफ्ट साईडलाच होता. तो असं एकदम रॅश चालवत होता अपोजिटनं गाडी. ड्रायव्हिंग होती. हां, फुल रॅश ड्रायव्हिंग होती आणि तो असं फुल रॅश करून तो बसला धडकून स्पीड करून आला माझ्या गाडीच्या. त्याच्या गाडीवरती का तिघे जण होती. ते दिसलं नाही मला. मी उठल्यावर सांगितलं मला. नंतर काय झालं मग पडल्यावर मी साईडला आलो, सगळेजण आले, असं गोळा झाले आणि तिथं काय मला समजलं नाही. मी लांब जाऊन बसून टाकलो. तुम्हाला काय लागलं. मला असं पायाखाली दिसत जरा दुखतंय आणि इथं शोल्डरला लागलं, इथे मला लागलं. आणि तो बुलेटवाल्याला ते बघितलं नाही त्याला. पण तो इंजर्ड आहे का. हां, तो इंजर्ड आहे. बुलेटवाला आय थिंक त्याला लागले. बुलेटवाल्याला. हां, अच्छा. स्पीड होऊन आला तो फुल, मग त्याला लागला. मला यायच्या किती वाजता झालं. माहीत नाही एक्झॅक्ट टाईम. 5, 6, 7 वाजले. 6-7च्या दरम्यान. मेजर होता का ॲक्सिडेंट. मेजर तर मला वाटते तो फुल स्पीडमध्ये होता. 80-90 स्पीडमध्ये होता तो. 70-80. मग तो असं येऊन आदळला ना, मग तो असं खर्चून गेला पूर्ण. त्याचा बॉडी डॅमेज झाला. मग तिथं लोक जमा झाले का. फुल जमा झाले, ट्रॅफिक जाम झाला. मग पोलीस कधी पोहोचले. पोलीस 20-30 मिनिट्स नंतर पोहोचले. नंतर पोलीस पोहोचले. मग तुला मग हॉस्पिटलमध्ये आणलं. आम्हाला घेऊन आलो. तुम्हाला घेऊन आणलं. आणि त्या लोकांना त्या लोकांना